नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला गटारी स्पेशल मी चिकन बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य 1 किलो चिकन घेतलेले आहे। त्यासाठी बघा 1 चमचा तिखट घेतलेले आहे। हे आपलं कोल्हापुरी तिखट आहे, तुम्ही कोणतं पण घातलं तरी चालेल। गरम मसाला पावडर आहे, ह्याची पण व्हिडिओ टाकलेली आहे। हळद घेतलेली आहे थोडीशी। हे फक्त जिरे आणि धने बघा असे मी भाजून थोडे मोठे मोठे कुटलेले आहेत, बारीक नाही। तुमच्याकडे बारीक जरी असेल तरी टाका। मीठ आणि 3 चमचे दही घेतलेलं आहे। दही थोडं आंबट आहे। 2 ते 3 पाण्याने स्वच्छ चिकन धुवून घेतलेलं आहे। त्याला आपण साहित्य लावून घेऊया पहिलंच। तर ही तिखट मसाला म्हणजे कोल्हापुरी आपला मसाला आहे। हे गरम मसाला पावडर आहे, ह्याची पण रेसिपी टाकलेली आहे। हळद टाकले, ह्याची पण रेसिपी टाकलेली आहे मी। आणि ही धने आणि जिरे बघा असे बघा मोठे मोठे कुटलेले आहेत। भाजायचे, हलकेसे भाजायचे आणि आबडधोबड कुटून घ्यायचे। बारीक जरी असेल तुमच्याकडे पावडर तर घेतली तर चालेल। हे मीठ आहे आणि 3 चमचे दही आहे बघा, आंबटवालं दही आहे। आता हे चांगलं मिक्स करूया। तर आपण हे हातानेच मिक्स करायचं आहे, म्हणजे सगळ्याला चांगलं लागेल, त्याचा अर्क त्याच्यामध्ये उतरल। तुम्हाला आज मी मिक्सरला बिलकुल मसाला बारीक करायचा नाही आहे, असं चिकन दाखवणार आहे। जशी कॉलेजच्या मुलांसाठी वगैरे जिथं राहतात त्यासाठी बनवायला त्यांना प्रॉब्लेम होतो, मिक्सर नसतो काय नसतो, तर त्यासाठी मी तुम्हाला आज वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे। पण चव इतकी छान लागेल, तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा बनवून बघा। तर चांगलं मिक्स करायचे बघा। हे मसाला बघा चांगला लावून घेतलेला आहे चिकनला, आणि हे आपल्याला अर्धा तास असं ठेवायचं आहे। आणि त्याच्यानंतर आपण तर बाकीचं साहित्य घेऊया। अर्धा तास होऊन गेलेत बघा। ह्याला आपण मसाला लावून ठेवलं होतं। मोठे 2 कांदे बारीक कापून घेतलेले, 3 चमचे आलं आणि लसूण ठेचून घेतलेलं असं एकदम बारीक। हे जी तुम्हाला मी चिकन दाखवणार आहे ना, ह्याला मिक्सरचा उपयोग जरासुद्धा मी केलेला नाही आहे। धने जिरे 1 चमचा घेतलेला आहे कुटून। ही लाल मिरची पावडर आहे, काश्मीरी मिरची पावडर आहे, थोडी तिखटवाली आहे, तिखटाप्रमाणे तुम्ही वापरा। 1 टमाटा घेतलेला आहे बारीक कापून, आणि 2 तेजपत्ते घेतलेले आणि तेल घेतलेलं आहे। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। चिकन म्हणलं की ना थोडंसं तेल जास्त टाकायचं। तर तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये बघा हे तेजपत्ते टाकलेले आहेत। तुम्हाला ह्याच्यामध्ये खडा मसाला टाकायचा असला तर टाकायचा। 2 मोठी विलायची, दालचिनीचा 1 तुकडा असं टाकायचा, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं। आता ह्याच्यामध्ये हे कांदे टाकून घेऊया, आणि कांद्याचा पाक कलर चेंज होतोवर बघा चांगलं भाजून घ्यायचं आहे। कांदा बघा चांगला भाजलेला आहे। आता ह्याच्यामध्ये हे आलं आणि लसूण हे दोन्ही जण मी टिचून घेतले, एकदम बारीक करायचं, बारीक टिचून घ्यायचं चांगलं। थोडंसं ना जास्त टाकायचं, कारण हे मी जास्त घेतलेलं आहे थोडंसं, म्हणजे चवीला चिकन चांगलं लागतं। कारण आपण आता ह्यातलं कोणतीच वस्तू अशी मिक्सरला बारीक केलेली नाही, कुटून केली। तुम्ही जरी पाट्यावर जर वाटून जर केलं ना तर आणि चवीला बघा छान लागेल। तर आपण ह्याच्यामध्ये बघा 1 टमाटर टाकून घेऊया, आणि चांगलं मिक्स करून घेऊया बघा। हे जरा थोडंसं टमाटर सॉफ्ट झालं पाहिजे बघा। चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, टमाटर थोडं सॉफ्ट झालेलं आहे। तर आपण काय करायचं, हे चांगलं भाजून पण घेतलेलं आहे आपण सगळा मसाला। आता ह्याच्यामध्ये मी मिरची पावडर टाकते, कारण पहिली आपण बी टाकलेली आहे। काश्मीरी मिरची पावडर जास्त आहे आणि तिखटवाली कमी आहे, कारण आपण मसाल्याला बी मसाला लावून घेतलेला आहे पहिला चिकनला, त्यामध्ये पण मी मिरची पावडर टाकलेली आहे। ते आपलं कोल्हापुरी तिखट आहे, ती लई झणझणीत असते। हे ह्याच्यामध्ये थोडं कलरवाले आणि थोडं तिखटवालं बी आहे, तुमच्या तिखटाप्रमाणे फक्त टाका। आणि हे जिरे आणि धने तर तुम्हाला मी मागाशी सांगितले, थोडासा गरम मसाला वापरला तरी चालेल। मोठी विलायची, 1 दालचिनी, 1 हिरवी विलायची, त्यानं पण छान लागतं। लवंग, मिरी टाकू नका, दाताखाली येतात मग खायला होत नाही। बाकीच्या वस्तू अशा थोड्या थोड्या टाकायच्या, जास्त नाही टाकायच्या, 2-2 अशा टाकायच्या। आता ह्याच्यामध्ये बघा थोडंसं गरम मी पाणी टाकणार आहे। कालवणाला काय कोणतं जरी कालवण केलं ना तर थंड पाणी नाही टाकायचं, गरम पाणी टाकायचं। गरम पाण्याने ना त्याची चव तशीच राहते चांगली। तर बघा आता मी हे गरम पाणी घेतलेलं आहे, तर थोडंसं टाकायचे बघा हे गरम पाणी। आता हे मिक्स करून घेते, आणि एकदम स्लो गॅस करते, एकदम बारीक गॅस करायचा बघा, कारण आपण चिकनला मीठ लावलेलं आहे। तर परत चवीप्रमाणे मीठ टाकायचं। तर ह्या मसाल्यामध्ये आपल्याला मीठ वगैरे काही टाकायचं नाही आहे, नंतर चव बघून आपण मीठ टाकूया, कारण मीठ बरोबर टाकलेलं आहे मी।
आणि ह्याला झाकण ठेवून एक आपण 5 मिनटं बारीक गॅसवर, एकदम बारीक गॅसवर ठेवूया. एकदम स्लो गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं. एकदम बारीक गॅस करायचा, त्याच्यावर ठेवायचं. तर बघा आता हा मसाला एकदम चांगला एकजीव झालेला आहे, सगळं सॉफ्ट झालेलं आहे. असं जर कालवण केलं ना तर एकदम चवदार असं वेगळं असं काय तर तुम्हाला खायला मिळेल. हॉटेल टाईप कालवण होईल. ह्यात बघा आपण सुकं खोबरं बिबरं काहीच नाही टाकलेलं, ओलं खोबरं वगैरे. आणि कमी मसाल्यामध्ये मी तुम्हाला दाखवते. फक्त तिखट तुमच्या प्रमाणे टाका. तर आता आपण हे बघा, हे चिकन किती मस्त झालेलं आहे बघा. अर्धा तास आपण ठेवलं होतं, त्यानंतर पण आपण हे भाजस्तवर एक 15 ते 20 मिनटं गेलेलं आहे. तर हे सगळं ह्यात टाकून घेऊया आपण. सगळा मसाला टाकायचा बघा. चिकन असं चिकन एक तर चवीला चांगलं लागतं ना. तर चिकन बघा मी हे सगळं टाकून घेतलेलं आहे. तर आपण हलवून घेऊया. बघा आता छान असं मी सगळं मिक्स करून चांगलं घेतलेलं आहे. स्लो गॅसवरच आहे बघा, अजून पण फास्ट गॅस केला नाही, कारण आपण त्याच्यामध्ये मग असे मसाला झाकून ठेवला तसाच गॅस स्लो आहे. तर आता थोडासा वाढवायचा, एकदम फास्ट नाही करायचा बघा, थोडासा वाढवायचा. आणि एकदा दोनदा बघायचं. एक 5 ते 10 मिनटासाठी आपण बारीक गॅसवर असं ठेवून देऊया. आणि नंतर आपण त्यात पाणी थोडं टाकायचं. मिडियम गॅसवर ठेवलं आहे बघा. एक 5 ते 7 मिनटं झाले. तुम्हाला मी बोलली होती 10 मिनटं ठेवूया, पण 5 ते 6 मिनटामध्ये बघा चिकनला पाणी किती सुटलं आहे बघा. कारण की आपण थोडंसं पहिलं मसाल्यामध्ये पाणी ठेवलं होतं आणि ह्यात आपण साहित्य टाकलं होतं सगळं. तर एक तर छान मुरलेलं आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर ह्यात अजून पाणी टाकायचं बघा. थोडंसं अजून शिजायला पाहिजे. शिजायला काय जास्त टाईम लागत नाही चिकन, पण हे पाणी बघा किती सुटले ते दाखवायसाठी तुम्हाला मी खोलले. तर आता आपण ह्यात चांगलं होऊन देऊया हे चिकन ह्याच पाण्यामध्ये. जर पाहिजे असेल तर तुम्ही ह्यात पाणी अजून टाकू शकता, कारण हे चवीला एक तर वेगळा नाही तर छान लागेल ना. तर आता मी ह्याच पाण्यामध्ये ना चिकन शिजवून चांगलं घेणार आहे अजून एक 10 मिनटं तरी. कारण मी तुम्हाला म्हटली ती 10 ते 15 मिनटं बारीक गॅसवर ठेवायचं. तर मी 5 ते 7 मिनटाच्या आतच खोललेलं आहे. तर एक तर पाणी सुटले बघा त्याला. तर आपण आता ह्यातच होऊन देऊया. 7 ते 8 मिनटं बघा मी झाकून ठेवलं होतं बारीक गॅसवर. आपण काय त्यात पाणी टाकलेलं नाही. पहिलं जेवढं टाकलं तेवढंच पाणी बघा मसाला हे करताना. त्यानंतर एवढं पाणी सुटलेलं आहे आणि चिकन एकदम छान असं झालेलं आहे. जर तुम्हाला पाहिजे असलं तर वरनं गरम पाणी टाकायचं थोडंसं, आणि असं पाहिजे असलं तर असं ठेवायचं. एक तर छान असं चिकन झालेलं आहे. जर हे चिकन जर आवडलं तर पहिले एक लाईक करा आणि कमेंट करा. आणि ह्या चिकनविषयी जर तुम्हाला काय विचारायचं असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला सांगेन. जर आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.